हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। हे टेबल मॅट आपल्याला सेकंड पार्टमध्ये या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे। पहा किती सुंदर असं दिसत आहे। हे याचा पहिला पार्ट आपण ऑलरेडी शेअर केलेला आहे, तर या सेकंड पार्टमध्ये आपण तिथून पुढे कसं विणायचं ते पाहणार आहोत। 8 डबल क्रोशांच्या लाईन पर्यंत आपण विणून झालेलं आहे। आता आपण तिथून पुढे कसं विणायचं ते पाहूयात। चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात। हे पहा, इथपर्यंत आपण विणलेलं आहे। इथून पुढे कसं विणायचं, कशी फिनिशिंग द्यायची, कशी बॉर्डर बनवायची ते आपल्याला या पार्टमध्ये पाहायचं आहे। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। ते अगदी मोफत आहे। जर तुम्हाला विणकाममध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत। सो प्लीज सबस्क्राईब आवर चॅनल। आपल्याला पहिला डबल क्रोशा सोडून द्यायचा आहे आणि त्यानंतर विणायला घ्यायचा आहे। हे पहा, गॅप मध्ये 2 डबल क्रोशे आणि जर आपले सुरुवातीला 8 डबल क्रोशे आले तर आपले नंतरच्या राऊंडला 7 डबल क्रोशे आणि गॅप मध्ये 2 असे 9 असं येत राहतं। हे मी एक्झाम्पल दिलेलं आहे। हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9। इथे आपल्याला 8 डबल क्रोशांची लाईन आपण बनवून घेतलेली आहे। तर आता ही आपली 9 डबल क्रोशांची लाईन आपण विणून घेत आहोत। काय करायचं, तर पहिला डबल क्रोशा आहे तो सोडून द्यायचा आणि सुरुवात तिचा पहिला सोडला की नंतरचे पुढचे जेवढे डबल क्रोशे आहेत तेवढे विणून घ्यायचे आणि गॅपमध्ये 2 डबल क्रोशे वाढवून घ्यायचे। अशा पद्धतीने तुम्हाला हे टेबल मॅट जेवढं लांब हवं असेल तेवढं तुम्ही विणून घ्या। इथे आपण जास्त मोठंही नाही आणि जास्त छोटंही नाही असं हे टेबल मॅट विणून घेणार आहोत।
3 4 5 6 7 8 आणि 9 व 10 अशा पद्धतीने आपण 10 डबल क्रोशे येईपर्यंत आपण हे विणून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे इथून पुढे वाढवायचं नाहीये. तुम्हाला जर वाढवायचं असेल तर तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने वाढवून घ्या. सुरुवातीचा डबल क्रोशे सोडून द्यायचा, नंतरचे जेवढे डबल क्रोशे येतील तेवढे घ्यायचे आणि गॅपमध्ये 2 वाढवून घ्यायचे. म्हणजे तुमचे सुरुवातीला जर 5 डबल क्रोशे आले असतील तर नंतर 6 7 8 9 10 असे तुमचे डबल क्रोशे वाढत जातील. या पद्धतीने विणून घ्या. चला तर मग आपण इथे बॉर्डर बनवूया. इथे आपल्याला पानांच्या आकाराची बॉर्डर बनवायची आहे. डबल क्रोशामध्ये ही खूप छोटीशी वाटत होती, सो मी नंतर हे ट्रिपल क्रोशांमध्ये आपण हे बनवून घ्यावं असा विचार केला आणि त्यानंतर मी ट्रिपल क्रोशांमध्ये ही डिझाईन बनवायला सुरुवात केली. इथे आपल्याला काही करायचं आहे तर 4 ट्रिपल क्रोशे बनवायचे, 3 चेन बनवायचे आणि शेजारच्या डबल क्रोशावरती आपल्याला दुसरे 4 ट्रिपल क्रोशे बनवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला ही डिझाईन पूर्णपणे कंप्लीट करायची आहे. सुरुवातीचे 4 ट्रिपल क्रोशे झाले आणि नंतर 3 चेन व शेजारी दुसऱ्या डबल क्रोशावरती पुन्हा 4 ट्रिपल क्रोशे एकाच डबल क्रोशावर विणायचे आहेत. आणि नंतर ते विणून झाले की आपल्याला एक स्लिप स्टिच द्यायची आहे. हे पहा, हे विणून झालेलं आहे. एक स्लिप स्टिच द्यायची आणि नंतर पुन्हा 5 अर्धे खांब विणून घ्यायचे आणि पुन्हा हीच डिझाईन कंप्लीट करायची. तुमचं सुंदर असं टेबल मॅट विणून तयार होईल. गॅपसाठी 5 अर्धे, हाफ क्रोशे 5 आणि डिझाईनसाठी 4 ट्रिपल क्रोशे, 3 चेन, 4 ट्रिपल क्रोशे अशा पद्धतीने ही डिझाईन आपल्याला विणून कंप्लीट करायची आहे.
हे सुंदर असं आपलं टेबल मॅट बनवून तयार झालेलं आहे। याच्यावर तुम्ही एक सोपं आणि सुंदर असं गुलाबाचं फूल बनवून इथे मध्ये अटॅच केलं तरी हे खूप सुंदर दिसेल। हे पहा, डिझाईन अशा पद्धतीने तयार झालेली आहे। जर तुमचे डबल क्रोशे कमी पडले तर तुम्ही ॲडजस्टनुसार ही डिझाईन बनवा, किंवा जास्त झाले तर तुम्ही ॲडजस्टनुसारच ही डिझाईन बनवून घ्यायची आहे। आपल्या इथे 2 डबल क्रोशे आहेत, त्यांची जागा आहे ती शिल्लक राहत होती। सो मी शेवटी अटॅच करताना 2 डबल क्रोशेचे जास्त अटॅच देऊन घेतले, 2 अर्धे क्रोशे बनवून घेतले, हाफ क्रोशे, आणि नंतर शेवटी अटॅच करून नंतर धागा कट करून घेतला। अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्या। जर तुमच्या गॅपमध्ये जर ही डिझाईन येत असेल तर तुम्ही गॅपमध्येच 4 डबल क्रोशे विणायचे, 4 ट्रिपल क्रोशे विणायचे, 3 चेन बनवायचे आणि पुन्हा 4 ट्रिपल क्रोशे अशा पद्धतीने बनवायचे। इथे आपण डबल क्रोशांमध्ये सर्व डिझाईन बनवत होतो। सो इथे माझी जमलिंग झाली। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत धन्यवाद, बाय, टेक केअर।